नमस्कार मानाकुरीमध्ये आपलं स्वागत आहे। या भरतीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिली आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटल्यास लाईक किंवा शेअर करा। मानाकुरी चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा। आणि दररोज भरतीचे अपडेट मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलची लिंकवर क्लिक करून जाणवा, जेणेकरून सर्व भरतीचे अपडेट टेलिग्राम चॅनलवर लगेच मिळेल। अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट आणि जाहिरात नोटिफिकेशन हवे असेल तर व्हिडिओच्या खाली दिले आहे। अर्ज करण्यापूर्वी जाहिरात नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावी। आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटल्यास लाईक किंवा शेअर करा। मानाकुरी चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा। आणि दररोज भरतीचे अपडेट मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलची लिंकवर क्लिक करून जाणवा, जेणेकरून सर्व भरतीचे अपडेट टेलिग्राम चॅनलवर लगेच मिळेल।